इथे या. कम हिअर. इथे या. कृपया या. प्लीज कम. कृपया या. छान सांगितले. वेल सेड. छान सांगितले. मी करेन. आय विल डू. मी करेन. खरंच. रिअली. खरंच. मला जाऊ दे. लेट मी गो. मला जाऊ दे. अजून नाही. नॉट येट. अजून नाही. ते तुमचे आहे का? इज इट युअर्स? ते तुमचे आहे का? तुम्हीच ठरवा. यू डिसाइड. तुम्हीच ठरवा. काहीही झाले तरी. बाय एनी चान्स. काहीही झाले तरी. भेटू. सी यू. भेटू. हे खरे आहे. इट्स ट्रू. हे खरे आहे. मी शपथ घेतो. आय स्वेअर. मी शपथ घेतो. तू सुंदर आहेस. यू आर ब्युटिफुल. तू सुंदर आहेस. मीही नाही. मी निदर. मीही नाही. मी पण. मी टू. मी पण. काय झालं? व्हॉट हॅपन? काय झालं? मी येतोय. आय एम कमिंग. मी येतोय. हो बरोबर. या राईट. हो बरोबर. आता निघा. लिव्ह नाव. आता निघा. खूप छान. व्हेरी गुड. खूप छान. इतके पुरे. दॅट्स इनफ. इतके पुरे. मी समजावून सांगतो. लेट मी एक्सप्लेन. मी समजावून सांगतो. आत्ताच. राईट नाऊ. आत्ताच. काही फरक पडत नाही. इट डझंट मॅटर. काही फरक पडत नाही. उशीर करू नकोस. डोंट बी लेट. उशीर करू नकोस. लवकर परत ये. कम बॅक सून. लवकर परत ये. मी आदर करतो. आय ॲडॉर यू. मी आदर करतो. मला तुझी गरज आहे. आय नीड यू. मला तुझी गरज आहे. कधीही नाही. नेव्हर एव्हर. कधीही नाही. कोण आहे तो? हु इज इट? कोण आहे तो? मी बुटका आहे. आय एम शॉर्ट. मी बुटका आहे. तू काय म्हणतोयस? व्हॉट आर यू सेईंग? तू काय म्हणतोयस? तुला काय वाटतं? व्हॉट डू यू थिंक? तुला काय वाटतं? मला समजले नाही. आय डोंट अंडरस्टँड. मला समजले नाही. नंतर भेटू. सी यू लेटर. नंतर भेटू.
अर्थात. ऑफकोर्स. अर्थात. वाढदिवसाच्या शुभेच्छा. हॅपी बर्थडे. वाढदिवसाच्या शुभेच्छा. ते अविश्वसनीय आहे. दॅट्स इनक्रेडिबल. ते अविश्वसनीय आहे. अजून काय? व्हॉट एल्स? अजून काय? माझ्यासाठी. फॉर मी. माझ्यासाठी. म्हणूनच. दॅट्स वाय. म्हणूनच. मला जायचे आहे. आय नीड टू गो. मला जायचे आहे. मला बोलू दे. लेट मी टॉक. मला बोलू दे. कृपया समजून घ्या. प्लीज अंडरस्टँड. कृपया समजून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.